गुड मॉर्निंग स्टुडंट्स. कंटिन्यू विथ द नेक्स्ट कन्सेप्ट. पुढचा जो कन्सेप्ट आहे तो आपल्याला बघायचा आहे मीडियम पार्टली एअर. मग मीडियम पार्टली एअर हा काय कन्सेप्ट आहे, तर याच्यामध्ये ना बेटा मागचे जे कन्सेप्ट आहेत त्याचा थोडासा ॲडव्हान्स पार्ट आहे. मागचे आपण 3 महत्त्वाचे कन्सेप्ट बघितले होते. आठवत आहे? कॅपॅसिटन्स फॉर कंपोजिट डायलेक्ट्रिक. आठवत आहे? मागच्या सेशनमध्ये आपण खूप मोठं जो सेशन होतं त्याच्यामध्ये कॅपॅसिटन्स ऑफ कंपोजिट डायलेक्ट्रिक, कॅपॅसिटन्स ऑफ अ कंपोजिट डायलेक्ट्रिक. पण कधी ते कॅपॅसिटर सिरीजमध्ये असतात तेव्हा पण मीडियम काय बेटा, प्रत्येकाचं मीडियम चेंज केलेलं आहे. कॅपॅसिटन्स इन सिरीज फॉर कंपोजिट डायलेक्ट्रिक असं बघितलं. मग कॅपॅसिटन्स इन पॅरलल फॉर कंपोजिट डायलेक्ट्रिक असं बघितलं. कॅपॅसिटन्स इन सिरीज अँड पॅरलल फॉर कंपोजिट डायलेक्ट्रिक आपण असं 3 कन्सेप्ट बघितलेले होते. ठीक आहे. त्या 3 कन्सेप्टमध्ये आपण काय बघितलं होतं बेटा, आपले एक किंवा एकापेक्षा जास्त मीडियम होते त्याला आपण इप्सिलॉन R1 इप्सिलॉन R2, जसं सिरीजमध्ये 3 मीडियम घेतले होते आपण इप्सिलॉन R1 इप्सिलॉन R2 इप्सिलॉन R3. त्याच्यानंतर पॅरललमध्ये 2च मीडियम होते इप्सिलॉन R1 इप्सिलॉन R2. ठीक आहे. त्याच्यानंतर अजून एक पॅरलल, त्याच्यानंतर सिरीज पॅरललमध्ये एक सिरीजमध्ये 2 सिरीजमध्ये होते आणि एक पॅरललमध्ये होतं. ठीक आहे. आताचा कन्सेप्ट जो आहे तो मीडियम पार्टली एअर. मीडियम पार्टली एअर याचं मिनिंग काय म्हणतंय ते आधी समजून घेऊ. मीडियम पार्टली एअर याचं मिनिंग काय म्हणतंय बेटा, की याच्यामध्ये ना मी इथे 2 कॅपॅसिटर्स लावणार आहेत. किती कॅपॅसिटर लावणार आहे बेटा? 2. पण ते दोघं कॅपॅसिटर्स माझे सिरीजमध्ये असतील. ते दोघं कॅपॅसिटर्स कसे लावायचे आहेत बेटा? सिरीजमध्ये. हे 2 कॅपॅसिटर्स मी सिरीजमध्ये कनेक्ट केले. ठीक आहे. हा तर कन्सेप्ट आपण आधीच शिकलेलो आहे. पण याच्यामध्ये एक नवीन कन्सेप्ट कुठला आहे की मीडियम पार्टली एअर. मीडियम पार्टली एअर याचं मिनिंग असं झालं की बाबा याच्यामध्ये 2 मीडियम आहेत, मान्य केलं. हा एक मीडियम आहे त्याला नाव येतं इप्सिलॉन R1. ठीक आहे. हा जो मीडियम आहे तो इप्सिलॉन R2 आला, पण त्याची किंमत 1 नसेल. 1 का? तर एक गोष्ट लक्षात ठेवायची, जेव्हा तुमचा मीडियम एअर असतो, त्यावेळेस इप्सिलॉन R ची किंमत ही नेहमी 1 असते. हा फिक्स कन्सेप्ट आहे. म्हणजेच काय, रिलेटिव्ह परमिटिव्हिटीची किंमत 1 कधी असते बेटा, जेव्हा त्याचं मीडियम काय असतो? एअर. जेव्हा त्याचं मीडियम काय असतो बेटा? एअर. मग इथं तेच घडलं. इथं एक मीडियम आलाय पण दुसरा मीडियम किती आहे बेटा? एअरचा आहे. एअरचा असल्यामुळे याची किंमत कंपल्सरी काय आहे बेटा? 1 येईल. कंपल्सरी याची किंमत काय आहे बेटा? 1 येईल. हाच एक खूप महत्वाचा मुद्दा आहे. इथे माझं C1च येईल, इथे माझं C2च येईल आणि हे दोघं रेजिस्टर्स आपण कसे लावलेत बेटा? सिरीजमध्ये. हाच एक सगळ्यात जास्त महत्वाचा मुद्दा आहे. याच्यामध्ये तो काय म्हणतोय की 2 तुमचे मीडियम ठेवायचे, त्याच्यापैकी एक जो मीडियम आहे तो एअरचा आहे. एअरचा असल्यामुळे इथे मी काहीच दाखवत नाहीये. इथे काहीतरी मीडियम आहे म्हणून ते क्रॉस लाईन, व्हर्टिकल लाईन किंवा हॉरिझॉन्टल लाईन कसंही दाखवा, काही वांधा नाही. पण इथं मुळीच काही दाखवू नका. का दाखवायचं नाही? तर इथला जो आहे तो मीडियम काय बेटा? एअर आहे. एअर मीडियम असल्यामुळे ते इप्सिलॉन R ची किंमत किती असेल बेटा? 1. इथं एअर मीडियम असल्यामुळे इप्सिलॉन R ची किंमत किती असेल? 1 असेल. इप्सिलॉन R ची किंमत किती असेल बेटा? 1. बरं, सिरीजमध्ये तुम्हाला आठवत असेल थिकनेस जो असतो तो चेंज होत असतो, म्हणून इथे D1 येतो, इथं काय येतो? D2 येतो. ठीक आहे. सिरीजमध्ये असेल तर थिकनेस काय होतो माझा? चेंज होतो. थिकनेस काय होतो बेटा? चेंज होतो. मग याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचे मुद्दे की बाबा याच्यामध्ये थिकनेस माझा चेंज झाला, एरिया सेम राहिला. अजून एक महत्वाचं की सेकंड मीडियम जो आहे हा म्हणजे सेकंड मीडियम एअर आहे. एअर असल्यामुळे इथे इप्सिलॉन R2 ची किंमत किती असते? 1. इप्सिलॉन R2 ची किंमत किती असते? 1. बरं, मग आता इथे दोघं सिरीजमध्ये असल्यामुळे 1/CS आपल्याकडे फॉर्म्युला किती येईल? 1/CS इज इक्वल टू 1/C1 प्लस 1/C2. पुन्हा आता इथे डेरिव्हेशन बघतोय. 1/CS इज इक्वल टू 1/C1 प्लस 1/C2. याला थोडंसं आपण सॉल्व्ह करून घेऊ. 1/CS इज इक्वल टू या दोघांचं मल्टिप्लिकेशन C1 इंटू द C2 आणि तिरकस गुणाकार C2 प्लस C1. C2 इंटू 1 C1. ठीक आहे. C2 इंटू 1 C2 आणि C1 इंटू 1 पुन्हा किती आलं? C1. मग पुन्हा इथे 1/CS इज इक्वल टू C1 प्लस C2 अपॉन खाली C1 इंटू द C2.
आता हे उलट केलं तर इकडचं पण उलट होईल बेटा. मग therefore CS इज इक्वल टू किती येईल बेटा, C1 इंटू द C2 अपॉन खाली C1 प्लस C2 अपॉन खाली किती आलं, C1 प्लस C2. हे माझ्यासाठी थोडंसं महत्त्वाचं डेरिव्हेशन आहे, याला मी इक्वेशन 1 देतो. आता याच्यामध्ये मला C1 C2च्या किमती काढायच्या आहेत. याच्यामध्ये मला काय काढायच्या आहेत, C1 आणि C2च्या किमती. C1 ची जर किंमत काढायची असेल तर इप्सिलॉन 0 इप्सिलॉन R1 A अपॉन खाली D1, राईट. इप्सिलॉन 0 इप्सिलॉन R1 A अपॉन खाली किती आलं, D1. याला इक्वेशन 2 देऊ. ठीक आहे. तसं C2 काढायचं असेल तर किती येतं, इप्सिलॉन 0 इप्सिलॉन R2, पण इप्सिलॉन R2 ची किंमत किती आहे, 1. इप्सिलॉन R2 ची किंमत किती आहे, 1. किंवा इथे इप्सिलॉन R2 लिहून टाकतो A अपॉन खाली D2. but epsilon R2 is equal to 1 because the medium is air, because the medium is काय बेटा, air. मग therefore C2 ची किंमत epsilon 0 A अपॉन खाली D2. हे कळालं. इप्सिलॉन R2 ची किंमत किती आहे, 1. किंवा स्टेप वाईज जाऊ, इंटू द 1 इंटू द A अपॉन खाली D2. Therefore C2 is equal to epsilon 0 A अपॉन खाली D2. कळालं बेटा. ही माझी C1 ची किंमत झाली, ही माझी कुठली किंमत झाली, C2 ची. याला मी इक्वेशन 3 देतो. याला काय झालं, इक्वेशन 3. मला C1 भेटला, C2 भेटला, C1 पण भेटला, C2 पण भेटला. मग आता CS ची किंमत काढता येईल. कसं, CS इज इक्वल टू, मग किंवा नाव पुट इक्वेशन 2 and 3 in equation 1. Therefore CS is equal to C1 into C2. C1 ची किंमत epsilon 0 epsilon R1 A अपॉन खाली D1 into the C2 ची किंमत epsilon 0 A अपॉन खाली D2 whole divided by खाली दोघांची काय बेटा, बेरीज. मग इप्सिलॉन 0 इप्सिलॉन R1 A अपॉन D1 प्लस इप्सिलॉन 0 A अपॉन खाली D2 अपॉन खाली किती आलं, D2. काही अडचण. ही कुठली किंमत आली बेटा तुमची, CS ची. ही कुठली किंमत आली, CS. आता ना बेटा आपल्याला एक कन्सेप्ट नीट सोडवत जायचं आहे. इथं बेटा फक्त आधी काय करतो, फक्त आधी वरच्या साईडला घ्या. इप्सिलॉन 0 इंटू इप्सिलॉन 0 इप्सिलॉन 0 चा स्क्वेअर. नीट लक्ष द्या, फुल कॉन्सन्ट्रेशन. इप्सिलॉन 0 इंटू इप्सिलॉन 0 इप्सिलॉन 0 चा स्क्वेअर. इप्सिलॉन R1 A इंटू द A चा स्क्वेअर. त्याला डिवायडेड बाय खाली किती येईल, D1 इंटू द D2. ठीक आहे. त्याला डिवायडेड बाय D1 इंटू द D2 होल डिवायडेड बाय खाली. ही CS ची किंमत किती आहे, खाली याचा दोघांचा लसावी. ठीक आहे. इथून वरती बघा बेटा, लसावी किती आला, D1 इंटू द D2 D1 इंटू द D2. तिरकस गुणाकार, राईट. इप्सिलॉन 0 इप्सिलॉन R1 A इंटू द D2. इप्सिलॉन 0 इप्सिलॉन R1 A इंटू द D2. आणि हा इकडे प्लस किती बेटा, इप्सिलॉन 0 A इंटू द D1 D1 D2 दोघीकडचं काय झालं बेटा, कॅन्सल. ठीक आहे. मग नंतर पुन्हा पुढे वरच्या साईडला CS इज इक्वल टू काय शिल्लक राहिलं बेटा, इप्सिलॉन 0 चा स्क्वेअर इप्सिलॉन R1 A चा स्क्वेअर. त्याला डिवायडेड बाय इप्सिलॉन 0 चा स्क्वेअर इप्सिलॉन R1 A चा स्क्वेअर अपॉन खाली किती आहे, इप्सिलॉन 0 इप्सिलॉन R1 A इंटू द D2 प्लस किती आहे बेटा, इप्सिलॉन 0 A इंटू द D1 विच इज इक्वल टू पुन्हा इथे इप्सिलॉन 0 चा स्क्वेअर इप्सिलॉन R1 A चा स्क्वेअर होल डिवायडेड बाय या दोघांमध्ये कॉमन इप्सिलॉन 0 आणि A दिसतंय बेटा कॉमन. मग इप्सिलॉन 0 इंटू द A कॉमन काढलं. ब्रॅकेटच्या आतमध्ये काय शिल्लक येईल बेटा, आता इथे इप्सिलॉन R1 इंटू द D2
प्लस काय येईल d1 ब्रॅकेट कम्प्लीट. इप्सिलॉन 0 आणि हा स्क्वेअर कॅन्सल झाला, a आणि हा स्क्वेअर काय झाला कॅन्सल. मग देअरफॉर मला CS म्हणजेच तो CT असेल त्याची किंमत इप्सिलॉन 0 इप्सिलॉन r1 a होल डिवायडेड बाय खाली इप्सिलॉन r1 इंटू द d2 प्लस किती आलं d1. म्हणजेच कुठली किंमत आली ही CTची इप्सिलॉन 0 इप्सिलॉन r1 a अपॉनला खाली इप्सिलॉन r1 इंटू द d2 आणि प्लस किती आलं d1. हे झालं माझं खूप महत्त्वाचं डेरिव्हेशन. हे कुठलं डेरिव्हेशन बेटा, मीडियम पार्टली एअर. मीडियम पार्टली एअर म्हणजे काय, एक मीडियम कंपोजिट डायलेक्ट्रिकचं आहे पण एक मीडियम माझा एअरचा आहे. एक मीडियम कंपोजिट डायलेक्ट्रिकचं आहे पण एक मीडियम माझं एअरचं आहे. खूप महत्त्वाचं हे माझं आजचं डेरिव्हेशन आहे, खूप महत्त्वाचं बेटा. हे कुठलं होतं, मीडियम पार्टली एअर. मीडियम पार्टली एअर हेडिंग टाका, मीडियम पार्टली एअर. क्वेश्चन घ्या, डिराइव द एक्सप्रेशन फॉर कॅपॅसिटन्स ऑफ मीडियम पार्टली एअर. डिराइव द एक्सप्रेशन फॉर द कॅपॅसिटन्स ऑफ मीडियम पार्टली एअर. ओके, आधी व्हिडिओ पॉज करा आणि ही फक्त फिगर काढून घ्या. फिगर हे जे दिसतंय वरचं, खालचं डेरिव्हेशन लिहायचं नाही आहे, फक्त वरचं लिहा, फक्त वरचं लिहून घ्या. फक्त वरची फिगर काढून घ्या बेटा, फक्त वरची फिगर काढून घ्या. अपेक्षा ठेवतो झालं असेल. खालच्या ओळीत थोडीशी लिखापडी आहे. The above figure shows the concept of medium partly air. The above figure shows the concept of medium partly air. Next point, if the dielectric material has the relative permittivity epsilon r1, if the dielectric material has the relative permittivity epsilon r1 and thickness d1, if the dielectric material has the relative permittivity epsilon r1 and thickness d1. पुढचा point, if the medium is air, the relative permittivity epsilon r2 is equal to 1. If the medium is air, the relative permittivity epsilon r2 is equal to 1. If the medium is air, the relative permittivity epsilon r2 is equal to 1 and d2 is the thickness. As they are connected in series, the thickness changes while the area remains the same. The thickness changes while the area remains the same. The thickness changes while the area remains the same. The thickness changes while the area remains the same. Okay. आता खाली हे सगळंच्या सगळं डेरिव्हेशन शांततेत लिहून घ्यायचं आहे. खाली हे सगळंच्या सगळं डेरिव्हेशन शांततेमध्ये लिहून घ्यायचं आहे. सगळं डेरिव्हेशन शांततेमध्ये लिहून घ्या. सगळंच्या सगळं डेरिव्हेशन शांततेमध्ये लिहून घ्या. ओके, अपेक्षा ठेवतो झालं असेल. अपेक्षा ठेवतो बेटा झालं असेल. ओके बच्चा लोक, दॅट्स ऑल. बाकीचं नेक्स्ट व्हिडिओमध्ये. थँक्यू. गुड डे.